नागपुरात धोकादायक इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. मध्य नागपुरातील जुना भंडारा रोडच्या रुंदीकरणाचं काम वेगानं सुरू आहे. या कारवाई दरम्यान एक धोकादायक घर पत्त्यासारखं कोसळलेलं आहे. तीन नल चौक जवळ ही घटना घडलेली आहे. यामुळे या घरालगतच्या इतर घरांनाही धोका निर्माण झालेला आहे. तर 3 नळ चौकाजवळ ही घटना घडलेली आहे आणि या घटनेमुळे घरालगतच्या इतर घरांनाही धोका निर्माण झालेला आहे. हे दृश्य आपण पाहतो. या कारवाई दरम्यान 2 मजली घर पत्त्यांसारखं कोसळलेलं आहे. त्यामुळे आता या परिसरातील अनधिकृत घरं असतील किंवा धोकादायक घरं असतील यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. नागपुरामध्ये धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मध्य नागपुरातील जुना भंडारा रोडच्या रुंदीकरणाचं काम सुरू असतानाच हे घर पत्त्यासारखं कोसळलेलं आहे.